Again, welcome in online lecture series of Hutatmarajguru Mahavidyalaya. My subject physics. The topic which is continuing is electromagnetic induction, and in last lecture we have studied the coefficient of coupling between the two coils, that is primary coils and secondary coil, or we say that one circuit and other circuit, or one coil and other coil. So that coupling, that is denoted by K, coefficient of coupling, and if K is less than 0.5, the two coils are loosely coupled. K is greater than 0.5, K is less than 0.5, the two coils are loosely coupled. K is less than, K is greater than 0.5, they are tightly coupled, and K is equal to 1. Then the coils are perfectly coupled, which are already completed in the last lecture. Now, next point of discussion is transformer. So we know that where these transformers are used, the transformers are used in the different home appliances as well as in the electricity substations. So in electricity substations or in DP, the transformers are used for the agricultural purposes as well as industrial purposes as well as in the home or home appliances. The transformer is very important component in the electrical. So what is that transformer? What is its principle? What are the construction working and what is the formula for transformer, which is to be studied in this lecture. So first of all, ट्रान्सफॉर्मर मीन्स व्हॉट? ट्रान्सफॉर्मर तुम्ही कुठे पाहिले बघा. ट्रान्सफॉर्मर तुमच्या टीव्ही मध्ये आहे, ट्रान्सफॉर्मर तुमच्या कॉम्प्युटर मध्ये आहे, ट्रान्सफॉर्मर तुमच्या रेडिओ मध्ये आहे. हे जे ट्रान्सफॉर्मर आहे ते स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर आहे. याचा अर्थ काय बघा, आपली जी लाईट आहे ती 230 व्होल्ट एसी आणि तेवढा व्होल्टेज या कंपोनेंटला लागत नाही. मग काय होतं, त्याला आपण डायरेक्ट जर ती दिले तर आपले कंपोनेंट बंद होऊ शकतात किंवा आपले अप्लायन्सेस बंद होऊ शकतात. म्हणून तिथे स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर वापरतात. आता स्टेप डाऊन याचा अर्थ काय, 230 व्होल्टचं कमी करणं. मग समजा रेडिओला 4 व्होल्ट लागते, 6 व्होल्ट लागते, 12 व्होल्ट समजा टीव्हीला लागतोय, तर आपल्याला ते कन्व्हर्जन करता येतं. म्हणजे त्याचं जे व्होल्टेज आहे ते डिक्रीज करता येतं. हे कुठं आलं, होम अप्लायन्सेस मध्ये. आता ज्या बाहेर डीपी असतात, ऍग्रीकल्चर म्हणजे शेतीला जे पंप असतात त्याला ज्या डीपी बसवलेले असतात, किंवा इंडस्ट्रीमध्ये ज्या लाईट पुरवली जाते त्याला जे डीपी असतात, आपण म्हणतो डीपी. डीपी म्हणजे काय असतो, तिथं ट्रान्सफॉर्मर असतो आणि त्या ट्रान्सफॉर्मरवरून 2 पोलवर फिट केलेला असतो आणि त्यावरून आपल्याला पाहिजे तशी इलेक्ट्रिसिटीचं व्होल्टेज वाढवता येतो किंवा कमी करता येतो. तो ट्रान्सफॉर्मर आहे, तो डीपीवर 2 पोलवर ठेवलेला असतो, तो मोठा वाटतो. परंतु जे घरामध्ये आपल्या जे वेगवेगळे अप्लायन्सेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ट्रान्सफॉर्मर असतात आणि ते स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर जनरली असतात. आता स्टेप अप ट्रान्सफॉर्मर काय, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर काय, हे डिटेल मध्ये आपल्याला लक्षात येणार आहे. मग स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर याचा अर्थ व्होल्टेज कमी करणं, 230 चं कमी करणं. आणि स्टेप अप ट्रान्सफॉर्मर म्हणजे आपल्याला एक जे सबस्टेशन असतात किंवा डीपी असतात तिथं किती हॉर्सपॉवरच्या मोटर चालवायच्या त्यानुसार त्याचं व्होल्टेज कन्व्हर्जन करून व्होल्टेज वाढवलं जातं. याचाच अर्थ असा की 230 चं 11000 व्होल्ट करणं काय किंवा 230 चं 5 व्होल्ट करणं काय, हे जे केलं जातं हे कशाच्या सहाय्याने केलं जातं, ट्रान्सफॉर्मरच्या सहाय्याने. म्हणजे इलेक्ट्रिकल मध्ये तुम्हाला हे फार महत्त्वाचा कंपोनेंट आहे ट्रान्सफॉर्मर. So many times the questions asked on the basis of transformer may be numerical as well as theoretical part. So first of all, what is transformer? Transformer is a device which is used to increase or decrease the AC voltage, to increase or decrease the voltage of alternating current from low value to high value, from low to high value and vice versa, or we say that or vice versa. So transformer is a device which is used to change the voltage of alternating current, to change
द व्होल्टेज ऑफ अल्टरनेटिंग करंट. आता हा आपला करंट कोणता असतो? अल्टरनेटिंग करंट. कारण तो कसा जातो? अल्टरनेटिंग करंट कसा असतो बघा, अशा पद्धतीने पास होत असतो वायर मधून, आणि वायर मधून हा अल्टरनेट म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह असा एसी व्होल्टेज असतो आणि एसी करंट असतो. मग ह्याचे जे व्होल्टेज आहे तर त्या अल्टरनेटिंग करंटचं व्होल्टेज काय करायचं? इन्क्रीज ऑर डिक्रीज. So change the voltage of AC current from low value to high value or vice versa. Such a component is used. So what is transformer? Transformer is a device which is used for changing the voltage of alternating current. Changing the voltage of alternating current from low value to high value and vice versa, or we say that vice versa, म्हणजे low to high or high to low value. So this is nothing but a transformer. Now what is the principle? So this is transformer. Now what is principle? Principle काय बघा, एखाद्या कॉइल मधून जर करंट पास केला तर मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होते त्या कॉइल, आणि मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झालो की त्या दुसऱ्या शेजारच्या कॉइल मध्ये ईएमएफ प्रोड्यूस होतो. म्हणजे चेंज इन करंट थ्रू द वन कॉइल causes the change in magnetic flux in the other coil which produces the EMF in the secondary coil. Or we say that what is the principle of transformer is the change in magnetic flux when the current pass through the primary coil, or the alternating current changes the magnetic flux of the one coil which causes the change in magnetic flux in the other coil, and so that the induced the EMF produced in the secondary coil. म्हणजे काय, एका कॉइल मधून करंट पास केला तर त्याच्यामध्ये मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होतो, आणि तेच मॅग्नेटिक फ्लक्स सेकंडरी कॉइलला सुद्धा लिंक होतो, आणि मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालो की तुम्हाला माहिती आहे या चॅप्टर मध्ये करंट पास केला की मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होतो, मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालो की त्याच्यामध्ये ईएमएफ प्रोड्यूस होतो. म्हणजे प्रायमरीला काहीतरी तुम्ही एसी व्होल्टेज लावलो बघा, अल्टरनेटिंग व्होल्टेज लावलो प्रायमरी कॉइलला, तर ऑटोमॅटिकली मॅग्नेटिक फ्लक्स सेकंडरीला लिंक होऊन त्याच्यात ईएमएफ म्हणजे व्होल्टेज प्रोड्यूस होतो, आणि त्याला म्हणतात ईएमएफ प्रोड्यूस इन द सेकंडरी व्होल्टेज. म्हणजे बघा, प्रायमरी कॉइलला ईएमएफ करंट पास केला तर सेकंडरी मध्ये ईएमएफ व्होल्टेज प्रोड्यूस होणं किंवा मॅग्नेटिक फ्लक्स चेंज होणं, या प्रक्रियेला या प्रिन्सिपल ऑफ काय म्हणतात? ट्रान्सफॉर्मर. सो व्हाट इज द ट्रान्सफॉर्मर? प्रिन्सिपल ऑफ ट्रान्सफॉर्मर, द प्रिन्सिपल ऑफ ट्रान्सफॉर्मर इज whenever the magnetic flux changes in the one coil which causes the change in magnetic flux in the neighboring coil, and so that the EMF is induced in the neighboring coil. So the change in magnetic flux in one coil causes the change in magnetic flux in the neighboring coil, and which induces the EMF in the secondary coil. Now what is the construction of this transformer? Construction म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय, आता हा सिम्बॉल आहे, दिस इज द सिम्बॉल ऑफ ट्रान्सफॉर्मर. आपण बॅटरीचा सिम्बॉल असा काढतो बघा, बॅटरीचा सिम्बॉल असा काढतो, दॅट इज बॅटरी किंवा सेल. तुम्ही अॅमीटरचं म्हटलं की तुम्ही असं लिहिता प्लस मायनस अॅमीटर. रेझिस्टन्स म्हटलं की असं काढता, इंडक्टर म्हटलं की असं काढता, कॅपॅसिटर म्हटलं की असं काढता, कॅपॅसिटर, रेझिस्टर, इंडक्टर, एमिटर, व्होल्टमीटर, ह्याची जी सिम्बॉल्स आहेत, प्लग की म्हटलं की असं काढता, प्लग की, like that. These are the symbol. So thus this is also a symbol of transformer. Symbol of transformer. म्हणजे काय असतं बघा, त्याच्यामध्ये एक सॉफ्ट आयर्न कोर असते, त्याचं माहिती आहे, लो रिटेंटिव्हिटी अँड हाय कोरिसिटिव्हिटी वगैरे आपण ते अकरावीला पाहिलं. अशा प्रकारची ही आयर्न कोर आहे, सॉफ्ट आयर्न कोर, त्याला आपण म्हणूया सॉफ्ट आयर्न कोर. सॉफ्ट लोखंडाचा अशी एक कोर म्हणजे काय की ज्याच्यावर आपण काहीतरी गुंडाळू शकतो, अशी कोर म्हणजे बेस. ही सॉफ्ट आयर्न कोर जी आहे, या कोरवर दोन कॉइल बाउंड केलेले आहेत बघा. एक कॉइल अशा पद्धतीने गुंडाळलेली आहे, त्याच्यावरती हे वरचा भाग दिसतो, खालून गेली परत वर आला, अशा पद्धतीने आपल्याला काय होतं, इथं कॉइल बाउंड केलेली दिसते, आणि
बघा अशी so this is the primary coil and then what is secondary coil. So this is primary coil and this is the secondary coil. They are wound over the soft iron core. So it consists of two coils of conducting copper wire, insulated copper wire. They are wound on, that is, one is called primary coil, called as input coil, and another coil is called secondary coil, or it is called as the output coil. So input coil, the voltage is given or current is given, AC voltage is applied to the primary coil and the corresponding output is measured across the secondary coil. These two coils are wound over the soft iron core and they get insulated from each other and wound over that soft iron core. So two coil, बघा कंस्ट्रक्शन मध्ये काय सांगणार, फिगर शोन अबव द सिम्बॉल ऑफ ट्रान्सफॉर्मर. इट कंसिस्टिंग ऑफ a soft iron core over which the two coils such as primary coil called input coil and secondary coil that is called output coil are insulated from each other, separated from each other and wound over that soft iron. So input voltage or current is given to the primary coil and output is measured across the secondary coil. So this is nothing but a construction of this transformer. Now next point is a working. So how it works working. बघा जर समजा आपल्याला या ठिकाणी वर्किंग phi is the magnetic flux link when AC voltage is given. Suppose if AC voltage is applied, आता आपण AC voltage लावतोय, when the AC voltage is applied across this primary coil, then there is a change in magnetic flux into the iron core. बघा हे लोखंडाचं फ्रेम आहे, मग यामधून जाणारा AC करंट म्हणजे अल्टरनेटिंग करंट असा बदलला. So when the alternating current is applied across the primary coil, which causes the change in current through the primary coil so that it becomes positive negative. So the change in current or due to this AC current, due to this alternating current, the magnetic flux linked with this iron core. या iron core ला magnetic flux linking होत जातं. कारण तुम्हाला माहिती आहे कोणत्या कंडक्टर मधून जर करंट पास झाला तर त्याच्याभोवती मॅग्नेटिक फील्ड तयार होतो. मग हा जर या वायर मधून जर करंट पास झाला किंवा या कॉइल मधून करंट पास झाला तर ऑटोमॅटिकली मॅग्नेटिक फ्लक्स लिंकिंग या आयर्न कोरला चेंज होतो. सो द चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स लिंक्ड विथ द आयर्न कोर and the change in magnetic flux to the iron core causes the EMF is induced in the primary as well as secondary coil. So EMF induced in the primary coil is EP and EMF induced in the secondary coil is ES. बघा या प्रायमरी मधून पास होणारा करंट जर IP असेल, IP करंट थ्रू प्रायमरी कॉइल, तर ऑटोमॅटिकली सेकंडरी कॉइलला सुद्धा करंट पास होतो, त्याला म्हणतात IS. सो करंट थ्रू सेकंडरी कॉइल कधी पास होईल, ज्यावेळी याच्यातून AC लावल्यानंतर हा जो करंट पास झाला त्याला म्हणायचं IP, दॅट इज करंट थ्रू प्रायमरी कॉइल. आता करंट पास झाला तर तो व्हेरी होतो असा पॉझिटिव्ह निगेटिव्ह. So the change in magnetic flux linked with the iron core and due to change in magnetic flux in the iron core which changes the magnetic flux in primary coil as well as secondary coil and therefore the EMF is induced in the primary coil as well as secondary coil. आणि त्यामुळे जे EMF किंवा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स म्हणजे व्होल्टेज इंड्यूस होतो प्रायमरी as well as secondary coil ला, तर ते आपल्याला मिळतो. So the induced EMF is produced across the primary as well as secondary coil. आता हे जे EMF इंड्यूस होतो तर तो किती होतो तो आपण काढणार आहे आणि त्यावरून त्याचा फॉर्म्युला आपण मिळवणार आहे. त्याच्यावरून आपल्याला फॉर्म्युला मिळवता येणार आहे. So let phi is the magnetic flux. Let phi is the magnetic flux linked with the each turn. Let you can consider let phi is the magnetic flux. The magnetic flux म्हणजे काय असतं, number of magnetic lines linked with
each turn of coil at instant t, म्हणजे कुठल्या तरी क्षणाला एका टर्नला एवढं मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालं. असे किती टर्न आहेत? 5 टर्न, 10 टर्न, 100 टर्न, 200 टर्न, डिपेंडिंग अपॉन द रिक्वायर्ड व्होल्टेज अँड करंट द ट्रान्सफॉर्मर इज मेड. मे बी स्टेप अप, मे बी स्टेप डाऊन. मग एका टर्नला किती मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालं तर आपण फाय असं मानले किंवा त्यांनी फाय मानलं असेल. असे जर n टर्न असतील, फॉर n टर्न्स we say that NP is the turns of primary coil. If NP and NS are turns of primary coil, so let NP and NS are number of turns and phi P and phi S is the magnetic change in magnetic flux, is the change in magnetic flux in primary and secondary coil respectively. त्याचा अर्थ काय? पहिल्या कॉइलचे नंबर ऑफ टर्न, एक टर्न, दुसरा टर्न, तिसरा टर्न, असे NP म्हणजे नंबर ऑफ टर्न्स ऑफ प्रायमरी कॉइल. आणि त्याच्यात मॅग्नेटिक फ्लक्स किती लिंक झालं तर phi p. So this is a phi, letter phi p. And NS are the number of turns of secondary coil and phi S is the magnetic change in magnetic flux or that magnetic flux linked with the secondary coil respectively. अनुक्रम. मग आपल्याला काय लिहिता येईल बघा? NP therefore n phi p is equal to NP into phi. एका टर्नला phi तर NP एवढे टर्न आहे म्हणजे प्रायमरी कॉइल मध्ये एकूण मॅग्नेटिक फ्लक्स लिंक किती झालं? phi p is equal to NP phi and phi S is equal to NS into phi. म्हणजे एका टर्नला phi असेल तर त्याचे नंबर ऑफ टर्न्स NS असतील. 5 टर्न असतील 5, 10 असतील 10 गुणिले 5, हे 8 असतील 8 गुणिले 5, 22 असतील तर 22 गुणिले एनीथिंग एक्झाम्पल्स. याचा अर्थ काय? किती टर्न आहे? एका टर्नला एवढं तर एवढ्या टर्नला किती मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झालं? कुठल्या कॉइलला? प्रायमरी कॉइलला. आणि कुठल्या कॉइलला? सेकंडरी कॉइलला. मग आता काय झालं मला कळलं की करंट हा अल्टरनेटिंग असतो आणि त्यामुळे ऑटोमॅटिकली मॅग्नेटिक फ्लक्सला लिंक होऊन त्याच्यात मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होतो. मग आता EMF induced in the secondary coil काय असेल किंवा प्रायमरी coil काय असेल? Then according to Faraday's law, then by Faraday's law, EMF induced or induced the EMF in primary coil. Induced EMF in a primary coil is induced EMF in primary coil is काय फॉर्म्युला असेल? EP is equal to minus d phi by dt. So this is a phi p. You can write as EP is equal to minus of d phi p by dt. So what is phi p? Minus of d dt of what is phi p? Phi p is NP into phi. and हा NP बाहेर जर काढला तर EP is equal to आला minus of NP into d phi by dt आणि त्याला आपण इक्वेशन नंबर 1 लिहूया. इक्वेशन नंबर 1. याचा अर्थ काय? एवढा EMF हा प्रायमरी कॉइल मध्ये आपोआप प्रोड्यूस झालाय. आता सेकंडरी मध्ये सुद्धा EMF प्रोड्यूस झाला. कारण का? याला मॅग्नेटिक फ्लक्स लिंक झाल्यावर ते याला पण होणार याला पण होणार आणि त्यामुळे EMF त्यात प्रोड्यूस होणार.
EMF सेकंडरी मध्ये सुद्धा प्रोड्यूस होणार. सो now the EMF induced in secondary coil is now EMF induced किंवा induced EMF in secondary coil is induced म्हणजे प्रवर्तित induced EMF in a secondary coil. Secondary coil is ES is equal to minus of d dt of phi S and is equal to d dt of S is equal to d dt of, or we say that is equal to S is equal to minus of d dt of phi S and that is equal to minus of d dt of ns into phi. आता हा ns जर काढला ns into phi that is phi s. So ns into phi या phi s ची व्हॅल्यू टाकली ns आणि हा ns कॉन्स्टंट आहे म्हणून आपण आउट ऑफ डेरिव्हेटिव्ह कारण नंबर ऑफ टर्न 5 10 20 काहीतरी असणार आहे आणि त्यामुळे हा कॉन्स्टंट असल्यामुळे बाहेर तसंच हा कॉन्स्टंट आहे म्हणून बाहेर आउट ऑफ डेरिव्हेटिव्ह. ओके मग therefore we can write as es is equal to minus of ns into d phi by dt आणि याला इक्वेशन नंबर आपण लिहूया सेकंड. दिस इज द इक्वेशन नंबर सेकंड. नाउ फ्रॉम इक्वेशन 1 and 2 फ्रॉम इक्वेशन 1 and 2 आता काय लिहिलं बघा es upon ep जर केला फ्रॉम 1 and 2 म्हणजे es upon ep is equal to हे अपॉन हे येणार आहे. सो we can write as from equation 1 and 2 from equations 1 and 2 what we write here es divided by ep is equal to ns divided by np. काय बघा हा माइनस माइनस प्लस होणार आहे हे बघा हे आपण हे केलो तर माइनस माइनस प्लस झाला हे आपण हे आहे म्हणजे ns upon np आणि d phi by dt कट होणार आहे d phi by dt कट होणार आहे आणि डायरेक्ट फॉर्म्युला येणार आहे es upon ep is equal to ns upon np. म्हणजे कट करून डायरेक्ट आपल्याला फॉर्म्युला मांडता येईल. पुन्हा तिथं कट करत बसू नका. डायरेक्ट फ्रॉम इक्वेशन लक्षात येतंय की आपल्याला हा माइनस माइनस प्लस होणार आणि ns upon np येणार आहे आणि हा d phi by dt कट होणार. ओके आता याला इक्वेशन नंबर आपण जर थर्ड दिलो इक्वेशन नंबर 3 तर आपल्याला जर एखादा ट्रान्सफॉर्मर आहे आणि तो आयडियल आहे फॉर आयडियल ट्रान्सफॉर्मर नाउ फॉर आयडियल ट्रान्सफॉर्मर नाउ फॉर आयडियल ट्रान्सफॉर्मर ऑल्सो म्हटलं चालेल. नाउ फॉर आयडियल ट्रान्सफॉर्मर input power is equal to output power म्हणजे काय असतं बघा आयडियल याचा अर्थ काय त्याच्यात कुठलीच कमतरता नाही. आपण म्हणतो एखादा पर्सन काय आयडियल आहे आयडियल म्हणजे काय सर्व गुण संपन्न आहे त्याला काहीच कमतरता नाही. तसं इथं आयडियल ट्रान्सफॉर्मर म्हणजे काय तर जेवढं व्होल्टेज इकडून दिलं तेवढं ते तेवढं इकडे मिळालं जेवढा करंट इकडे दिला तेवढाच इकडे जेवढा पॉवर इकडे दिला तेवढाच पॉवर इकडे मिळाला. सो इनपुट पॉवर इज इक्वल टू आउटपुट पॉवर. जर असं असेल तर तो ट्रान्सफॉर्मर कसा आहे आयडियल आहे. आता पॉवर म्हणजे कशाचा गुणाकार असतो करंट आणि व्होल्टेजचा. मग प्रायमरी मध्ये करंट किती आहे Ip आणि प्रायमरी मध्ये असलेला ईएमएफ किती आहे Ep. या दोन्हींचा गुणाकार that is EPIP. Therefore EPIP is equal to ESIS. Therefore EPIP is equal to ESIS. Sorry. आता यावरून आपल्याला
अपॉन ईपी, ES अपॉन ईपी जर केला तर IP अपॉन IS येणार बघा. ES अपॉन ईपी इज इक्वल टू IP डिवाइड बाय IS. म्हणजेच ES अपॉन EP इज इक्वल टू ES अपॉन EP इज इक्वल टू IP अपॉन IS. हा फॉर्म्युला मिळणार आहे आणि या फॉर्म्युल्याला आपण इक्वेशन नंबर देऊया 4. आता इक्वेशन नंबर 3 आणि 4 वरून तुम्हाला काय लक्षात येईल बघा. ES अपॉन EP बरोबर NS अपॉन NP आहे. ES अपॉन EP बरोबर IP अपॉन IS आहे आणि त्यावरून तुम्हाला कॉमन फॉर्म्युला मिळेल फ्रॉम इक्वेशन 3 and 4. फ्रॉम इक्वेशन 3 and 4 what we write as ES divided by EP is equal to NS divided by NP is equal to IP divided by IS. बघा हा बरोबर हा बरोबर हा. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी या इक्वेशनला म्हणतात इक्वेशन ऑफ ट्रान्सफॉर्मर. This is called equation of transformer. So equation of transformer and NS upon this is the equation of transformer. This is equation of transformer. आणि याला म्हणतात टर्न रेशो. NS upon NP, NS upon NP is called turn ratio. Turns ratio. याचा अर्थ काय? इकडे टर्न किती आहे आणि इकडे किती आहे? याचे किती आहे आणि याचे किती आहे? मग याचे आपण याचे जे उत्तर येईल त्याला म्हणायचं टर्नचा रेशो. टर्न्स रेशो. आता या टर्न्स रेशो वरून तुम्हाला काय लक्षात येईल बघा. कोणता ट्रान्सफॉर्मर आपल्याला स्टेप अप करायचा का स्टेप डाऊन करायचा? मग फॉर स्टेप अप और फॉर स्टेप डाउन. आता मला सांगा केस 1 आणि केस 2. केस फर्स्ट. मला सांगा जर ES इज ग्रेटर दॅन EP असेल, ES इज ग्रेटर दॅन EP, तर NS इज ग्रेटर दॅन NP असेल. म्हणजेच IP इज लेस दॅन IS असेल. IP इज लेस दॅन IS. बघा सॉरी IP सुद्धा मोठाच असेल. ओके. म्हणजे हा मोठा हा मोठा हा मोठा म्हणजे हे लहान. मग यांचा जर रेशो काढला तर उत्तर सारखं राहणार. म्हणजे जर NS इज ग्रेटर दॅन NP म्हणजे केस काय घेतली जाते बघा. NS इफ बघा if NS is greater than NP then ES is greater than EP and IP is greater than IS. याचा अर्थ हा ट्रान्सफॉर्मर जे आउटपुटचं व्होल्टेज आहे ते वाढलं. कधी जर इकडचे टर्न जास्त असतील, इथं जर 20 आहे आणि इकडे 5च आहे म्हणजे 20 हा 5 पेक्षा मोठा आहे. 20 टर्न सेकंडरीचे, 5 टर्न प्रायमरीचे. मग टर्न जर जास्त असतील तर आउटपुट व्होल्टेज सुद्धा जास्त येणार आहे बघा. म्हणजे हे आपण हे जेवढं येईल तेवढंच हे आपण यायला पाहिजे. म्हणजे हा मोठा असेल आणि हा लहान असेल तर हा मोठा आणि हा लहान असेल तरच इक्वल टू येणार आहे. आणि हा मोठा आपण हा लहान असणार आहे तरच इक्वल टू येणार आहे. याचा अर्थ असा की जर NS मोठा असेल तर नक्कीच आउटपुटचं व्होल्टेज मोठं येईल. म्हणजे नंबर ऑफ टर्न सेकंडरीचे जर जादा केले वायरचे तर आपल्याला व्होल्टेज वाढवता येतं. त्याला म्हणतात स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. सो दिस इज द ट्रान्सफॉर्मर इज अ स्टेप अप. दिस ट्रान्सफॉर्मर इज अ स्टेप अप. फॉर स्टेप अप दिस इज स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. दिस इज स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. स्टेप अप. स्टेप अप म्हणजे व्होल्टेज वाढवण्यासाठी केलेला ट्रान्सफॉर्मर. म्हणजे तुम्हाला जिथं जिथं व्होल्टेज वाढवायचं त्यावेळी अशा प्रकारचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागेल. आणि केस सेकंड मध्ये काय आहे बघा. केस सेकंड सांगा. केस सेकंड इफ NS is less than, if NS is less than NP
देन काय होईल पहा, ns जर लहान असेल np पेक्षा, ns लहान असेल तर es सुद्धा लहान, es is less than ep and is is also less than ip is also less than is. हा लहान जर इकडचे टर्न कमी असतील म्हणजे सेकंडरीचे टर्न कमी असतील प्रायमरी पेक्षा, तर तुम्हाला आउटपुटला मिळणारं व्होल्टेज म्हणजे ES हे काय असणार आहे, कमी असणार आहे. म्हणजे इथले टर्न कमी व्होल्टेज कमी, इथले टर्न जास्त व्होल्टेज जास्त. मग हा झाला स्टेप अप ट्रान्सफॉर्मर, याला म्हणायचं स्टेप डाउन ट्रान्सफॉर्मर. सो दिस इज ए सेकंड step down transformer. Step down transformer, the conditions are number of turns of secondary less than number of turns of primary, and then automatically ES is less than ES is less than EP and IP is less than IS. म्हणजे हा लहान बघा, जर हा लहान असेल तर हा लहान असणार, हाही लहान असणार आहे. कशापेक्षा, तर खालच्या पेक्षा. याचा अर्थ हा रेशो कॉन्स्टंट राहणार आहे, म्हणजे नंबर ऑफ टर्न्स वाढणार आहे. शॉर्ट मध्ये लक्षात येईल तुम्हाला. स्टेप डाउन ट्रान्सफॉर्मर म्हणजे काय, तर आउटपुटला व्होल्टेज जर आपल्याला कमी पाहिजे असेल आपल्या रेडिओ टीव्ही मध्ये, तर आपल्याला इकडचे नंबर ऑफ टर्न्स कमी करावे लागतील. नंबर ऑफ टर्न्स कमी करावे लागतील म्हणजे इथं जर 50 टर्न असतील तर इकडे 2-4 टर्न करायचे, म्हणजे ऑटोमॅटिकली इकडचं व्होल्टेज कमी करता येईल. आणि व्होल्टेज जर इकडचं कमी झालं तर आपला रेडिओ जळणार नाही, टीव्ही जळणार नाही, कॉम्प्युटर जळणार नाही. याचाच अर्थ आपला तो जर डॅमेज झाला नाही आपण वापरू शकतो. म्हणून डायरेक्ट आपण एसी त्याला जोडू शकत नाही आपल्या लाईटची एसी, तर आपण त्याला स्टेप डाउन ट्रान्सफॉर्मर वापरतो, म्हणजे इकडचे नंबर ऑफ टर्न्स कमी करावे लागते. आणि जर समजा तुम्हाला डीपी असेल, शेतीवर मोटार वगैरे बसवायच्या तिथं जे डीपी असेल तिथं काय करावं लागतो, स्टेप अप ट्रान्सफॉर्मर किंवा सबस्टिट्यूशन जिथं असेल, जिथं तुम्हाला व्होल्टेज वाढवायचं तिथं स्टेप अप ट्रान्सफॉर्मर वापरावा लागतो, म्हणजे आउटपुटचं व्होल्टेज वाढवता येतं. सो these are the explanations about the transformer. So what is transformer? Transformer is a device which is used to change the voltage of alternating current, that is AC, from low value to high value or vice versa, म्हणजे high to low किंवा low to high. Okay. Principle: when there is a change in current path through the primary coil, the magnetic flux linked with the primary as well as the secondary coil. We say that when the alternating current, AC current path through the primary coil, the magnetic flux is linked with the secondary coil, and so that EMF is produced in the secondary, or we say that neighboring coil. Construction, त्यामध्ये काय, it consisting of a transformer consisting of a soft iron core having two coils, a primary coil and secondary coil. Primary coil is called input coil, secondary coil is output coil. These two coils are wound over the soft iron core and they are kept insulated from each other. The AC voltage is given in the primary and AC voltage is and output is measured across the secondary coil. Working when the AC current is applied in the primary coil, which changes the magnetic flux. This change in magnetic flux linked with the iron core, and due to change in magnetic flux in the iron core, the magnetic flux is linked with the primary as well as secondary, and the EMF is induced in the primary as well as secondary coil, and that EMF induced in the primary and secondary coils are like this because magnetic fluxes are changed. आणि मग जर मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाले तर त्यावरून हा रेशो मिळेल, आणि या आयडियल ट्रान्सफॉर्मर साठी जर हा फॉर्म्युला असेल तर त्याच्यावरून तुम्हाला इक्वेशन 3 आणि 4 वरून इक्वेशन 5 मिळेल, आणि त्या इक्वेशनला म्हणतात इक्वेशन ऑफ ट्रान्सफॉर्मर, आणि त्या रेशोला NS/NP ला म्हणतात, NS/NP ला म्हणतात टर्न रेशो. मग तुम्ही त्या पाहिजे किती टर्न करायचे त्याच्यावरून तो स्टेप अप करायचा, स्टेप अप करायचा की स्टेप डाऊन करायचा, त्यावरून तुम्हाला ट्रान्सफॉर्मर कंपन्यांमध्ये तयार आणि तो तुमच्या रेडिओ, टीव्ही, कॉम्प्युटर, जे इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस होम मध्ये as well as इंडस्ट्री मध्ये ते वापरता येतील. सो these are the concepts about the transformer. So many times the theoretical question as well as numericals are asked on this transformer, and now this is the theoretical part which is completed, and now we can start some numericals on the basis of this
chapter electromagnetic induction. So this chapter is very important in the study of 12th as well as higher standards like engineering as well as up to MSc PhD. So this transformer is a very important component in that chapter which is completed, and now we can see some numericals on the basis of the chapter. So we can see some numericals on the basis of the chapters. Okay. Before that, you must know that we cannot write the numericals as well as multiple choice questions on the board because you have a time limit, and don't spend time for writing on the board. So open your textbook and see the page number 286, page number exercise exercises CISES exercises 8 exercises. Okay, see the exercises, page number 286 and question number 1. Question 1 is choose the correct option. Choose the correct option. याचा अर्थ तुम्हाला एक 5-6 मल्टिपल चॉईस क्वेश्चन दिलेले आहेत त्यांनी टेक्स्ट बुक मध्ये, आणि तुम्हाला तो क्वेश्चन रीड करायचा आणि त्याच्यावरून त्याचं जे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे त्याच्यातला करेक्ट आन्सर काय आहे ते आपल्याला शोधायचं. तर पहिला मी क्वेश्चन रीड करतो बघा. ए सर्क्युलर कॉइल ऑफ 100 टर्न्स विथ ए क्रॉस सेक्शनल एरिया A ऑफ 1 मीटर स्क्वेअर, म्हणजे नंबर ऑफ टर्न्स दिलेत त्यांनी बघा. नंबर ऑफ टर्न्स ऑफ क्रॉस सेक्शनल एरिया, नंबर ऑफ टर्न दिले n as 100, so n is equal to 100. क्वेश्चन नंबर 1 त्यात जाऊ. n दिले 100, एरिया दिला आहे 1 मीटर स्क्वेअर, एरिया 1 मीटर स्क्वेअर. एका कॉइलचे किती टर्न आहेत? 100 आहे. एरिया क्रॉस सेक्शन 1 मीटर स्क्वेअर आहे, आणि kept in a plane perpendicular to magnetic field of induction B 1 टेस्ला, आणि magnetic field of induction 1 टेस्ला दिले. तर त्यांचं असं म्हणणं आहे की what is the magnetic flux link with the coil, म्हणजे एखादी कॉइल आहे, त्या कॉइलला असे नंबर ऑफ टर्न्स किती आहे? 100 आहे. त्याचा एरिया क्रॉस सेक्शन म्हणजे त्या कॉइलचा ज्याच्यावर गुंडाळलेली आहे त्याचा जो एरिया क्रॉस सेक्शन आहे, तर तो एरिया क्रॉस सेक्शन 1 मीटर स्क्वेअर आहे, आणि मॅग्नेटिक फील्ड त्याला परपेंडिक्युलर ठेवलेला आहे, असं परपेंडिक्युलर टू द प्लेन. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जर समजा मॅग्नेटिक फ्लक्स जर परपेंडिक्युलर असेल तर तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी जो मॅग्नेटिक फ्लक्स लिंक किती होतो ते काढता येतं. सो व्हॉट इज द मॅग्नेटिक फ्लक्स लिंकिंग? सो एरिया जर मॅग्नेटिक फील्ड जर असं असेल तर एरिया coil area cross section vector area is always parallel to B bar. So A bar is parallel to B bar, आणि A bar is parallel to B bar असेल तर तुम्हाला माहिती आहे phi ns into phi, that is number of turns of coil, that is n phi is equal to n times BA. So
फाय इज इक्वल टू असतो BA आणि n फाय इज इक्वल टू असतो n टाइम्स फाय ॲज अ BA. म्हणजे तुम्हाला मॅग्नेटिक फ्लक्स फाय घेतला तर BA B डॉट A फाय इज इक्वल टू B डॉट A. आता नंबर ऑफ टर्न्स n असतील तर n फाय इज इक्वल टू n टाइम्स BA आणि cos ऑफ थीटा म्हणजे हे B आणि A पॅरलल असल्यामुळे cos ऑफ 0 1 याचाच अर्थ याचं मल्टिप्लिकेशन जे येईल ते तुमचा आन्सर असणार आहे. नंबर ऑफ टर्न्स 100 इनटू मॅग्नेटिक फील्ड ऑफ इंडक्शन 1 टेस्ला and meter area of cross section is 1 meter square, so you get the answer as 100. So the option is given, which options are given as A 1 Weber, B 100 Weber. So option is 100 Weber. So magnetic flux n phi is equal to 100 Weber. So option is B, which is correct, as phi magnetic flux is equal to magnetic flux, or we say that the answer is 100 phi Weber, 100 Weber, and which is correct answer. So the A दिला 1 Weber, B दिला 100 Weber, C दिला 50 वेबर आणि D दिला 200 वेबर. तर त्यावरून आपला आन्सर असणार आहे 100 वेबर. सो यू हॅव टू टिक मार्क इन द क्वेश्चन नंबर 1 as 100 वेबर, that is B option. Question number, this is first. Now what is sub question second? Its option is A BLV. A, that A option is answer is BLV. And this is answer correct as BLV. का? तर आपल्याला माहिती आहे की एखादा कंडक्टर आहे आणि तो कंडक्टर या मॅग्नेटिक फील्ड मध्ये परपेंडिक्युलर मॅग्नेटिक फील्ड मध्ये v वेलोसिटीने जात असेल. L लांबीचा कंडक्टर b या मॅग्नेटिक फील्ड मध्ये v या वेलोसिटीने असं मूव्ह करत असेल, म्हणजे तो मॅग्नेटिक फील्ड आहे, मॅग्नेटिक फील्ड इज परपेंडिक्युलर and conductor is moving like this with a velocity v, then how much is the EMF produced in that conductor? By Faraday's law as well as Lorentz force, it is a B and V. So B and V is the correct answer in this question. त्याच्यानंतर question number third मध्ये काय बघा, question third, the coils are in series, that is B option, and which is equal to 30 millihenry. हे आन्सर करेक्ट आहे का? तर सोल्युशन त्याचं 30 त्याचं कारण काय, तर ls is equal to L1 plus L2. याचा अर्थ काय, 10 अधिक 20 मिलीहेनरी म्हणजे 30 मिलीहेनरी. हे तुमचा आन्सर असणार. बघा क्वेश्चन रीड केल्यावर तुम्हाला लक्षात येईल की दोन कॉइल आहेत, वन कॉइल and this is second coil, this is L1, this is L2, and addition L1 is 10 millihenry and L2 is 20 millihenry. Then the total inductance, self inductance of that coil that is in series is 10 plus 20, we get 30 millihenry. So this is the option correct, 30 millihenry. त्याच्यानंतर question number 4 as a current through the coil of, बघा काय म्हटलेलं बघा, दोन कॉइल्स आहेत आणि त्या सिरीज मध्ये जोडल्या, याचा 10 हेनरी याचा 20 हेनरी येते, एकूण किती 30 हेनरी मिली हेनरी. मिली मध्ये एका मिली मध्येच राहील. तसंच इथे आहे. आता तिसरा त्याला आहे क्वेश्चन नंबर 4 मध्ये तुम्हाला क्वेश्चन नंबर 4 ऑप्शन इज A, that is 0.1 volt. A आन्सर 0.1 volt. आता हे काय आहे, तुम्ही क्वेश्चन रीड करा. बघा काय सांगितलं, ए करंट थ्रू द कॉइल ऑफ सेल्फ इंडक्टन्स इज 10 मिलीहेनरी इनक्रीजेस फ्रॉम 0 to 1 in 0.1 सेकंड. म्हणजे काय, तर एखाद्या कॉइल मधला ईएमएफ इंड्यूस झालेला जर काढायचा असेल 0 to 1, याचा अर्थ काय बघा, नंतर L into di by dt, याचा अर्थ L into change in current I final minus I initial upon time, that is dt, change in time. मग आता जर आन्सर जर काढलो तर ईएमएफ किती इंड्यूस झाला, म्हणजे काय, समजा एखादी कॉइल आहे, मग कॉइल मे बी
सॉलिनॉइड असेल किंवा मे बी सर्क्युलर कॉइल असेल तर त्याच्यामधून जाणारा करंट हा 0 वरून 1 एंपियर होतोय. 0 वरून 1 एंपियर म्हणजे सुरुवातीला 0 आहे नंतर 1 एंपियर आहे आणि त्याचा सेल्फ इंडक्टन्स दिलेला आहे कॉइलचा 10 मिली हेनरी. सो 10 into 10 raised to minus 3 हेनरी and this is 1 minus 0 in time. किती टाइम मध्ये होतोय तो 0.1 सेकंद. 0.1 सेकंद म्हणजे त्या कॉइल मधून जाणारा करंट हा 0 होता तो 1 वाढत गेला आणि किती वेळेत तर 0.1 सेकंदामध्ये. तर मग या कॉइलमध्ये किती व्होल्टेज प्रोड्यूस झालेला असेल तर EMF produced is 100 this 10 into 10 raised to minus 3 into 1 upon 0.1. आता 1 upon 0.1 जर केला तर हा काय येणार बघा 10 divided by 1. so 10 into 10 raised to minus 3 into 10 divided by 1 म्हणजे एक डिजिट इकडे घेऊया 10 into 10 100. so 100 into 10 raised to काय होणार ते 100 into 10 raised to minus 3 आणि याचा 10 raised to 2 म्हणणार आपण म्हणजे आपल्याला देणार आहे 10 raised to minus 1 आणि 10 raised to minus 1 म्हणजे 1 upon 10 आणि 1 upon 10 म्हणजे 0.1. so this is the answer of the question multiple choice question 4 as 0.1 volt. so this is the solution. just this is like a this is the solution or and actual answer of this is 100 paper. Like this is the fourth question. Now what is the another question? Fifth. आता पाचवा जो क्वेश्चन आहे so this is third and this is fourth. okay, this is third and this is fourth. बघा हा फर्स्ट आहे, हा सेकंड आहे, हा थर्ड आहे, हा फोर्थ आहे. आता आपण पाहतोय फिफ्थ क्वेश्चन. फिफ्थ क्वेश्चन त्याने काय सांगितलं बघा एक कॉइल एनर्जी रिक्वायर्ड टू बिल्ट अप ए करंट 1 एंपियर इन इंडक्टर. म्हणजे त्याचा ऑप्शन आहे, त्यांचा आन्सर आहे ए and which is equal to A is given answer as a 10 millijoule. 10 millijoule. ओके, म्हणजे हे आन्सर करेक्ट आहे. ठीक आहे, तर हे आन्सर करेक्ट आहे. त्याचं सोल्युशन काय बघा. सोल्युशन एनर्जी स्टोअर्ड फॉर्म्युला असतो E मॅग्नेटिक एनर्जी 1/2 L into I square. आता यामध्ये इंडक्टर एखादी कॉइल आहे, त्या कॉइलचा इंडक्टन्स L आहे, त्याच्यातून जाणारा करंट I आहे, तर त्याच्यात किती एनर्जी स्टोअर होणार. मॅग्नेटिक एनर्जी 1/2 L I square. So what is that L? L is the self inductance and which is given as 20 millihenry. So this is a 20 millihenry म्हणजे 20 into 10 raised to minus 3 henry and current passed through the coil is given as a 1 ampere. So this is 1 square. आता बघा हा 1 square 1 होणार म्हणजे तुम्हाला इथे व्हॅल्यू येणार आहे 2 ने याला डिवाइड केलं तर 10 into 10 raised to minus 2 आणि 10 into 10 raised to minus 2 यालाच आपण काय करू शकतो बघा 10 into 10 raised to minus 2 we can get as a millihenry as answer 10 millihenry. So we cannot change as milli. So this is just like a minus 3 as it is. So millihenry. So you can get 10 raised to minus 3 as it is. Divide 20 divided by 2 you get 10. So you get 10 millihenry. 10 millijoule, not Henry, millijoule. कारण energy is measured in joule. So this is the answer 10 millijoule. किंवा हे जर 20 तसाच ठेवला तर 2 न भागलं तरी उत्तर तुमचं मिलीजूल मध्ये येणार किंवा 10 च्या पॉवर मध्ये सुद्धा असं जूल मध्ये येणार. जूल मध्ये हे आलं आणि हे मिलीजूल झालं. सो दिस इज द आन्सर ऑफ फिफ्थ सब क्वेश्चन दैट इज मल्टीपल चॉइस क्वेश्चन. So these are the multiple choice questions on the basis of the chapter. Now today we can stop here for the multiple choice questions and remaining numericals problems on the basis of the chapter we can solve in the next lecture. So today we can stop here. Thank you.